नमस्ते. मी आज मोड आलेली मसूरची भाजी करते आहे. ते बघा, हे मसूर आहे. हे मसूर आहेत, अख्खे मसूर आणले होते सुके आणि ते पाण्यामध्ये भिजत टाकले होते. आणि एक रात्र भिजून आहे ना, दुसऱ्या दिवशी गटली बांधून ठेवली होती, त्याची पोटली बांधून कपड्यामध्ये, रुमालामध्ये. किती 15 रुपयाचे आणले होते ते. अर्धा पाव आणले होते ते. हे असे भिजवून आहे ना, बांधून ठेवायचे. मग 2 दिवस बांधून ठेवले ना की अशी मोड येतात. हे मसूर आहेत अख्खे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हा कांदा आहे. कांदा हे 2 कांदे कापले आहेत मी. आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. एक टोमॅटो आहे. लाल मिरची आहे, लाल मिरची पावडर, मीठ आणि हे खोबरं आहे, हळद आणि तेल. हे आता मी कुकरला लावणार आहे. हे पाणी आहे. मी आता गॅसवर कुकर ठेवते आणि कुकरला लावणार आहे. 4 शिट्या करून घेणार आहे. मग भाजी झटपट तयार होईल. गॅस पेटून कुकर ठेवला आहे आणि आता मी तेल टाकते. तेल कसं आपल्याला भाजीला वापरायचं तेवढंच वापरायचं. आता मी त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. तेल टाकलं आहे, आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा टाकला की असं जरा हलवायचा आणि थोडं जरा लाल होईपर्यंत भाजायचा. म्हणजे भाजी डायरेक्ट करायची आहे ना, म्हणून त्याच्यासाठी कांदा भाजून घ्यायचा चांगला. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो वगैरे टाकायची. कांदा भाजलाय थोडा. आता त्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकते आणि टोमॅटो टाकते. टोमॅटो पण आता महाग झाले आहे, 20 रुपये पाव किलो भेटतात. टाकल्यावर असं परत हलवायचं. टोमॅटो आता चांगलं त्याच्यामध्ये शिजवायला द्यायचं पहिलं, आणि नंतर ते कडधान्य टाकायचं. थोडं हे 2 मिनटं शिजू द्या. टोमॅटो चांगली म्हणजे पातळ झालं पाहिजे ते. हे असं चांगलं टोमॅटो कांदा वगैरे शिजायला द्यायचा. हे कशी 2 मिनटात भाजी तयार होते अशी. आणि कसं, आणि तुम्हाला एक आयडिया सांगते. हे आपण भिजलेलं कडधान्य आहे ना, हे बघा, हे कडधान्य आहे ना, हे आपण रेडीमेड आणलं ना तर ते लय कमी येतं. 10 रुपयाचं म्हटलं ना तर ते एवढं असं येणार. पण हेच आहे ना, अर्धा पाव मी असे म्हणजे 15 रुपयाचे आणले होते. ते भिजून बघा किती, अर्धा किलो झाले. हे बघा, असे आपण आहे ना, रोज आपल्याला पाहिजे उपवास असेल तर ते 1 दिवस आधी आणून भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी गटली बांधून ठेवायची, त्याची पोटली रुमालात बांधून. मग असे मोड आलेले कडधान्य आहे ना, चांगले असतात खायला, पौष्टिक असतात. म्हणजे पालेभाज्यासारखे असतात ते खाण्यासाठी. म्हणून असे मोड काढूनच घ्यायचे. मी कधी पण कडधान्याची भाजी करते ना, ते अशी मोड काढूनच करते. मूग, मटकी असं म्हणजे कुठले पण चणेसुद्धा आणून तुम्ही भिजत टाकू शकता. आता मी गॅस बारीक करते आणि कुकर खाली घेते. हा बघा, म्हणजे वर गॅसवर टाकायला नाही भेटत ना. हे बघा कसं शिजलं आहे. असं कांदा वगैरे शिजू द्यायचा. आणि आता मी हे त्याच्यामध्ये टाकते. मग ह्याच्याखेरीज म्हणजे तुम्ही दुसरं कोणतंही कडधान्य असं टाकू शकता, आणू शकता आणि टाकू शकता. आता हे सर्व खाली सगळं टाकून द्यायचं आणि ढवळून ठेवायचं गॅसवर. आता हे खोबरं आहे, हे ओलं खोबरं आहे. याच्या बदली तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल. हे खोबरं टाकलं. ही मिरची पावडर आहे, हे घरात बनवलेली आहे. म्हणजे बाकी गरम मसाला वगैरे नाही, त्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे. हे मीठ आहे. हे मीठ आपल्याला चवीपुरतं लागेल तेवढं टाकायचं. म्हणजे मोड काढलेली भाजी असली ना तर ते आलून कमी होते, कारण त्याचे मोड आहेत ना ते पिघळतात. त्याच्यामुळे मीठ कमी टाकायचं. आणि ही हळद टाकते. आता हे मी अशी हलवते आणि थोडं पाणी टाकून गॅसवर ठेवणार आहे. अशी चांगली हलवून घ्यायची. गॅसच्या वर जमत नाही ना असं सगळं टाकून हलवायला. असं हलवलं आहे बघा. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे कसं, पाणी वर नाही ठेवायचं आता, कारण ते लवकर शिजतात. मसूर आहेत ना, मग ते लवकर शिजतात. त्याच्यामध्ये असं थोडंसं पाणी, म्हणजे त्या भाजीच्या खालीच पाणी टाकायचं. तुम्हाला दाखवते. म्हणजे आपल्यावर, आपल्याला सुक्की पातळ पाहिजे असेल तर तसं पाणी वापरायचं. आता मी सुक्की बनवणार आहे. त्यासाठी हे 1 ग्लास पाणी लागलं. हे 1 ग्लास पाणी
हे बघा. ही भाजी आता सर्व तयार झालेली आहे. मी आता गॅसवर ठेवते आणि 4 शिट्या करणार आहे. गॅस फास्ट ठेवायचा आणि पटकन 4 शिट्या करून घ्यायचे, म्हणजे भाजी आपली कंप्लीट होईल. पाणी असेल तर आपल्याला सुकी पाहिजे तर सुकी आणि ओली पाहिजे तर पाणी ठेवायचं तसंच. होते ते तिला वर. एक शिट्टी झाली आहे, ही दुसरी शिट्टी आहे. त्याचा दुसरी शिट्टी होते आहे. 2 शिट्ट्या झाल्या आहे. आता तिसरी शिट्टी होईल. मी 4 शिट्ट्या करायला सांगितले ना तुम्हाला. 4 शिट्ट्या झाले की मी गॅस बंद करून मी कुकर थंड झाला की तुम्हाला भाजी कशी झाली ती दाखवते. कुकरच्या 4 शिट्ट्या करून आहे ना, गॅस बंद करून कुकर थंड केलाय. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा भाजी. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ना, ते तुम्हाला पाणी पाहिजे तर पाणी ठेवू शकता, नाही तर सुकवायला पाहिजे तर सुकवू शकता. अशी म्हणजे बरोबर आहे. हे बघा, सुकी पण नाही आणि ओली पण नाही. आता मी तुम्हाला ती काढून दाखवते. मोड आलेली मसूरची भाजी मस्त झालेली आहे. ही बघा छान रेडी झालेली आहे.